आज सलाम आहे त्या वीरांना, आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला, ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली, ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे, जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला, हा देश अखंड राहिला. नमस्कार, माझे नाव सुरांजली सुकुमार घाटगे. मी आता 4थी ब शिकते. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी वर्ग, व ते जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना आज आपण 76व्या स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा दिवस भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांना परिश्रम घ्यायला लागले. महात्मा गांधीजी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस अशा अनेक शूरवीरांनी जीवन समर्पित केले. भगतसिंग सारखे थोर क्रांतिकारक फासा चढले. इंग्रजांच्या जुलमी अत्याचारास कंटाळून भारतीयांनी संघटित होऊन बंड पुकारले. गांधीजींच्या अहिंसावादी विचारसरणीतून सविनय कायदेभंग करण्यात आले. भारत छोडो आंदोलन छेडण्यात आले. अनेक चळवळी होत्या, सत्याग्रह आंदोलन, यातून इंग्रजांना स्वातंत्र्यवीरांनी जेरीस आणले. अखेर शूरवीरांच्या त्यागातूनच, तसे बलिदानातूनच आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपला देश सर्व जाती, धर्म, पंथ, विविधतेने नटलेला आहे. स्वातंत्र्यवीरांना पुऱ्या शतशत प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना पुऱ्या शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान, त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. 15 ऑगस्ट भारताचा महत्त्वाचा सण आहे. या दिवशी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर पंतप्रधानांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवला जातो. सर्व शाळा, महाविद्यालय, कार्यालय ध्वजारोहण व ध्वजवंदन घेतले जाते. देशभरात आनंदी व उत्साहित वातावरण असते. आपला भारत देश आपली मातृभूमी आहे. ती अनेक शूरवीरांच्या कर्तृत्वाने बलिदानातून स्वतंत्र झाली आहे. अनेक भारतीयांनी सदैव स्मरणातही ठेवून आपला भारत देश प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर नेण्यासाठी प्रयत्न करायला हवे. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे देशाचा, माणुसकी धर्म आहे देशाचा. फक्त देशासाठी जगा, फक्त देशासाठी जगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.